नमस्कार, मी संदीप बावले. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि मी आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे एक मी स्वतः लिहिलेलं, मला माहीत नाही तुम्हाला आवडेल की नाही, पण तरी पण मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि हा तुम्हाला जर आवडला तर तुम्हाला जर आवडला तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण ते काहीतरी लिहिलेलं आहे ते आज मी तुमच्या पुढं सादर करण्याचा प्रयत्न करतो. आणि सपोर्ट राहू द्या एवढंच सांगतो. चला तर सुरू करूया. किती सुंदर तुझा चेहरा आणि किती सुंदर तुझे डोळे. किती सुंदर तुझा चेहरा आणि किती सुंदर तुझे डोळे. किती सुंदर तुझे डोळे ग, तुझ्या डोळ्यात दिसते मला प्रेम. किती सुंदर तुझे डोळे ग, तुझ्या डोळ्यात दिसते मला प्रेम. तुला देवाने बनवले ग, किती सुंदर माझ्यासाठी. तू डोळे मिटवले तर संध्याकाळ होते आणि तू उघडले डोळे तर सकाळ होते. तू हसली तर फुलं पण फुलतात ग, तू हसली तर फुलं पण फुलतात ग. तुला पाहून चंद्रसुद्धा लाजतो ग. तुझे विस्कटलेले कुरळे केस आणि तुझा सुगंधित झालेला श्वास. तुझे विस्कटलेले कुरळे केस आणि सुगंधित झालेला श्वास. किती गोडगोड तुझे शब्द आणि तुझा तो कोकिळेसारखा आवाज. किती गोडगोड तुझे शब्द आणि तुझा तो कोकिळेसारखा आवाज. मनाला वाटतं तुझं करतच राहावं कौतुक. तुला देवाने बनवलं ग, किती सुंदर माझ्यासाठी. किती सुंदर तुझा चेहरा आणि किती सुंदर तुझे डोळे. जगात सुंदर कितीक पण आहे ग, जगात सुंदर कितीक पण आहे ग, पण नाही ग कुणी तुझ्यासारखी सुंदर. जगात सुंदर कितीक पण आहे ग, पण नाही ग कुणी तुझ्यासारखी सुंदर. टवटवीत झालेले तुझे ते शरीर, टवटवीत फुललेले तुझे ते शरीर. जणू काय वाटते गुलाबाचे फूल. जो काही विचार केला होता मी ते सगळं तुझ्यात पाहिलं. तुझ्या एका इशाऱ्यावरती मरतो ग 100 वेळा मी. तुझ्या एका इशाऱ्यावरती मरतो ग 100 वेळा मी. तुला देवाने बनवलं ग, किती सुंदर माझ्यासाठी. तुला देवाने बनवलं ग, किती सुंदर माझ्यासाठी. धन्यवाद मित्र.